ठाकूर कोकणशाहीच्या दिवसभराच्या बातम्या या विशेष बुलेटिन मध्ये आपणा सर्वांचं स्वागत करते। चला तर मग जाणून घेऊया सिंधुदुर्ग जिल्ह्यासहित संपूर्ण कोकण आणि अखंड महाराष्ट्रात नेमकं काय काय घडलं। ऑगस्ट महिन्यात दडी मारून बसलेला पाऊस सप्टेंबरमध्ये सक्रिय होणार असल्याचा अंदाज हवामान विभागाकडून व्यक्त करण्यात आलाय। महाराष्ट्रात पुढील 4 ते 5 दिवसात मुसळधार पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात आलाय। प्रादेशिक हवामान विभागाने या संदर्भात माहिती दिली आहे। केळूस खवणेकापच्या रानमाळावर असलेल्या आकाश फिशरीज या माशांचे तेल काढणाऱ्या कंपनीतील दुर्गंधीयुक्त सांडपाणी आंदुर्ले हद्दीमधील डोंगरात सोडताना ग्रामस्थ आणि सरपंचांनी टँकर चालकासह रंगेहात पकडले। कोल्हापूर रत्नागिरी महामार्गावर जुळेवाडी खिंडीच्या पुलानजीक गॅसने भरलेला टँकर पलटी झाला। रविवारी पहाटे अपघात घडला। अनेक वेळा या पुलावर अपघात सदृश्य घटना घडल्याने आता तरी याकडे कोण लक्ष देणार का अशी संतप्त प्रतिक्रिया नागरिकांकडून उमटत आहेत। जालन्यातील मराठा आंदोलकांवर झालेल्या लाठीमारावरून ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांनी भाजपवर जोरदार हल्ला केलाय। लाठीमाराचा आदेश मंत्रालयातून गेला होता। मंत्रालयातून गेलेला हा अदृश्य फोन कोणाचा होता असा सवाल करतानाच तुम्हाला चौकशी करायचीच असेल तर करा चौकशी असं आवाहन संजय राऊत यांनी दिलं। जालना येथील मराठा समाज बांधवांवर अमानुष लाठी हल्ला करणाऱ्या सरकारच्या विरोधात उद्या सोमवारी कणकवली छत्रपती शिवाजी महाराज चौक ते प्रांताधिकारी कार्यालयावर निषेध मोर्चा काढण्यात येणार। याकरिता प्रत्येक गावानिहाय मराठा समाज बांधव मोर्चात सहभागी होण्यासाठी प्रत्येकाने प्रयत्न करा अशा सूचना आमदार वैभव नाईक व जिल्हा बँकेचे माजी अध्यक्ष सतीश सावंत यांनी दिल्या। याबरोबरच कोकणशाहीच्या दिवसभराच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय, पण तुम्ही मात्र दिवसभराचे अपडेट्स आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राईब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि Instagram पेजला फॉलो करायला विसरू नका।